निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे योगकुलम. लेखिका रिद्धी दिव्येश महेता. वाचन स्वर मृण्मयी सुरेंद्र पाटसकर, पुणे. भाग 8. योगशास्त्र भारताची विश्वाला अमूल्य देणगी. आज बागेच्या एका कोपऱ्यात सुनील दादा उभा राहून मुलांच्या गप्पा ऐकत होता. आकाश भास्करला म्हणत होता, भास्कर, सुनील दादा असे सांगत होता की योगशास्त्राची निर्मिती भारतात झाली, पण योग तर साऱ्या विश्वात पसरला आहे. दुसऱ्या देशांमध्ये सर्वांना उपयुक्त गोष्टीचा शोध लागला तर तो देश त्या निर्मितीचे पेटंट घेतो आणि अन्य देशांना ती सुविधा मिळणे अवघड होते. योगाच्या द्रष्ट्यांनी असे का केले नाही? भास्कर निरुत्तर झाला आणि म्हणाला, तुझ्या या गहन प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकत नाही. आज आपण वर्गात सुनील दादाला हा प्रश्न विचारूया. वर्ग वेळेवर सुरू झाला. आकाशच्या प्रश्नाला उत्तर देत दादा सांगू लागला, आपला जन्म भारत देशात झाला आहे. या देशाचे जीवनसूत्र पुण्योवतम विश्वम आर्यम, म्हणजेच मनुष्य भलेही कोणत्या जातीचा, धर्माचा, संप्रदायाचा अथवा देशाचा असो, उद्दिष्ट मात्र सर्व मनुष्य जातीला योग जीवन पद्धतीने समृद्ध करणे हेच आहे. आपल्या देशाचे दुसरे सूत्र वसुधैव कुटुंबकम, म्हणजेच संपूर्ण सृष्टीला एका कुटुंबाच्या रूपात जोडणे आहे. इथे एक गोष्ट स्पष्ट आहे, जागतिकीकरणामुळे सारे विश्व जोडले गेले आहे, ते मार्केटिंगचा आधार घेऊन. येथेही संपूर्ण विश्व जोडलेले आहे, परंतु मार्केटिंगच्या आधाराने नाही, तर आत्मीयता, कौटुंबिक आपुलकीने जगातील प्रत्येक व्यक्तीने आणि देशाने एकमेकांच्या कल्याणाचा विचार करावा. अशा प्रकारे संपूर्ण सृष्टीशी जोडले जाण्याची प्रक्रिया इथे अपेक्षित आहे. भारताने कधीही कोणत्याही देशाला नष्ट करण्यासाठी आक्रमण केले नाही, याला इतिहास साक्ष आहे. मात्र भारतावर जेव्हा जेव्हा परकीय आक्रमणे झाली तेव्हा तेव्हा भारताच्या सुपुत्र योद्धांनी आक्रमकांना तोडीस तोड उत्तर दिले. आमच्या ऋषींनी संपूर्ण जग एक कुटुंब मानून विश्वाच्या उन्नतीसाठी भारतीय संस्कृतीचे ज्ञान समग्र विश्वाला मिळावे म्हणून सदैव वेगवेगळ्या देशांना भेट देऊन मानवजातीच्या कल्याणाचे काम केले. आज योगाची जीवन पद्धती जगभर पोहोचवण्याची गरज आहे. प्रत्येक मनुष्याच्या कल्याणासाठी काम करण्याची नितांत आवश्यकता आहे. भारत राष्ट्राचे ऋषी व्हायला तुम्ही सुद्धा तयार आहात ना? हे विश्व आजसुद्धा भारत मातेला ऋषी जन्माला घालण्याची विनंती करत आहे. आजपासून आपण भारत राष्ट्राचे ऋषी, भारत मातेचे योगी होऊयात. आपण पाहिले, व्यक्तीचे विस्तारित रूप म्हणजे कुटुंब, कुटुंबाचे विस्तृत रूप आहे समाज आणि समाजाचे विस्तारित रूप म्हणजे राष्ट्र. आपल्या राष्ट्राने विशाल विस्तारलेले रूप म्हणजे संपूर्ण सृष्टी.
ही सारी चराचर सृष्टी ईश्वराने अंतर्बाह्य व्यापली आहे. म्हणूनच मनुष्याने आपल्या विस्तारित स्वरूपासाठी त्याग करणे मनुष्य स्वभाव आहे. कुलाच्या उद्धारणासाठी व्यक्तिगत सुखांचा त्याग केला पाहिजे. गावाला काही लाभ होणार असेल तर आवश्यकतेनुसार संपूर्ण कुटुंबाचा त्याग श्रेयस्कर आहे. राष्ट्रहितासाठी गावाने त्याग करणे उचित आहे आणि आत्मज्ञानासाठी चराचर सृष्टीशी एकरूप होण्याकरिता पृथ्वीचा त्याग करणे श्रेयस्कर आहे. आसन आणि प्राणायाम हे योगाचे प्रकार आहेत, पण तो संपूर्ण योग नाही. संपूर्ण चराचर सृष्टीशी एकरूपतेने जोडले जाऊन स्वतःचा विचार करणे हा योग आहे. असा योग अर्धा एक तासात होणार नाही, ती तर 24 तास आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. योग ही जीवन जगण्याची पद्धती आहे. संपूर्ण सृष्टीशी जोडले जाऊन चराचराशी निगराणी करून प्रत्येक मानवी जीवनाकडे लक्ष देऊन प्रत्येक जीवनाचे भरपोषण करून प्रत्येकाचे जीवन सुंदर कसे करता येईल हे शिकवणारी ती जीवन पद्धती आहे. आधीहून अजयने प्रश्न केला, दादा मला सुद्धा योगी व्हावेसे वाटते, मी काय करू शकतो? सगळ्यांच्या मनातील प्रश्न अजयने विचारला होता. समाज व राष्ट्रासाठी काही ना काही करावे असे सर्वांनाच वाटते. दादाने होकारार्थी उत्तर दिले, पुढच्या रविवारपर्यंत आपल्याला समाज व राष्ट्रासाठी काम करायचे आहे. त्या कार्याचा अनुभव डायरीमध्ये लिहा. संस्कार वर्गात आपण त्याचे वाचन करूया. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.